आलो रे. रोप काय जरा हे चेंज करायला लागेल. रेझोल्यूशन चेंज करायला लागेल. 1080 आहे. फुल HD आणि हे आईला बॅग ठेवले. ना ते 2 रॉक आहेत तिथे पकडायला ना, त्याला असे दोन्ही पकडा. त्या साईडला कप्पर एक पाय टेकाला, तिथं पाय टाकल्यानंतर वरती तर दगड आहे ना, तिथं हात घालायला लागेल. आम्ही आलो. तिथे बरोबर हाईट कमी जोर लागेल. आमची पण हाईट लय, माझी 6 फुटाची आहे, याची पण 6 फुटाची आहे. आलो थांबा आम्ही. सगळी बॅगा नीट पॅक करा. हे रिझोल्यूशन चेंज करतो.